विरुद्ध लढणाऱ्या पोलीस, आरोग्य कर्मचारी तसंच अत्यावश्यक सेवा देणाऱ्यांचं मनोबल वाढवावं अशी कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली होती. याला देशभरातून चांगला प्रतिसाद मिळालाय. उस्मानाबाद जिल्ह्यात मात्र पंतप्रधानांच्या या आवाहनाला हरताळ फासला गेला. कळंब, भूम, परंडा, वाशी, उस्मानाबाद या शहरांमध्ये नागरिकांनी रस्त्यावर येऊन फटाके फोडले आणि घोषणाबाजी केली. यावेळी कोणताही सोशल डिस्टन्स पाळला गेला नाही, उलट रस्त्यावर नागरिकांनी हुल्लडबाजी केली. नागरिकांचा रस्त्यावरचा हा जल्लोष मात्र अनेकांना आवडलेला नाहीये. उस्मानाबादेत रस्त्यावर येऊन नागरिकांनी धुमाकूळ घातल्याचं काल पाहायला मिळालं. तसंच अनेक नागरिकांनी येथे येऊन हुल्लडबाजी देखील केलेली आहे. कोरोना विरुद्ध लढणाऱ्या अत्यावश्यक सेवांमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे आवाहन केलं होतं, परंतु उस्मानाबादकरांनी ही हुल्लडबाजी करून या आवाहनाला हरताळ फासलेला आहे. कळंब, भूम, परंडा आणि वाशी उस्मानाबाद या शहरांमध्ये नागरिकांनी रस्त्यावर येऊन हे अशा प्रकारे फटाके फोडण्यात आलेत आणि तसंच घोषणाबाजी देखील त्यांनी केली. यावेळी कोणतंही सोशल डिस्टन्स देखील पाळला गेलेला नाही, उलट रस्त्यावर नागरिकांनी हुल्लडबाजी केल्याचं दिसून येते. आपण दृश्यांमध्ये देखील पाहतोय नागरिकांचा हाच प्रकार, हा जल्लोष अनेकांना आवडलेला देखील नाही आहे. उस्मानाबादची ही दृश्य आपण पाहतोय. कोरोना विरुद्ध लढणाऱ्या अत्यावश्यक सेवांमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनोबल वाढवावं अशी संकल्पना समोर ठेवून हे आवाहन केलं होतं, दिवे लावण्याचं आवाहन केलं होतं, परंतु याला देशभरातून चांगला प्रतिसाद मिळाला. तर दुसरीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात मात्र पंतप्रधानांच्या या आवाहनाला हरताळ फासलं गेलेलं आहे. कळंब, भूम, परंडा, वाशी आणि उस्मानाबाद या शहरांमध्ये नागरिकांनी रस्त्यावर येऊन फटाके फोडलेले आहेत.